नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। आता सध्या लॉकडाऊन चालू आहे आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्याला फ्रेश असं आम्रखंड खावंसं वाटलं तर तेसुद्धा आपल्याला आता घरच्या घरी बनवता येईल। तर अशाच प्रकारचं घरगुती आम्रखंड कसं बनवायचं ते आपण आज बघणार आहोत। तर चला मग कृतीकडे वळूया। या ठिकाणी घरचा चक्का घेतलेला आहे, म्हणजे मी आधी दही लावून घेतलेलं आणि त्यापासून मी रात्री ते दही काढून एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं आणि त्यामुळे आता बघा अशा मस्तपैकी असा मऊ असा चक्का रेडी झालेला आहे। आता आपण चक्का काढून घेऊया एका बाउलमध्ये। व्यवस्थित पेटून घेऊया। याला व्यवस्थित पेटून घेते। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हे मिक्सरमधून पण पेटून घेऊ शकता, पण आपण हे हातानेच करणार आहोत। आपलं हे सगळं व्यवस्थित मी पेटून घेतलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया। साखर तुमच्या चवीनुसार, म्हणजे आवडीनुसार, तुम्हाला किती गोड हवा आहे। चक्का आपला फ्रेश असल्यामुळे तो काही जास्त आंबट नाही आहे आपला, त्याच्यामुळे आपण साखर इथे मी प्रमाणातच टाकते आणि परत आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। चक्का आंबट असेल तर मग आपला आम्रखंडामध्ये आपल्याला साखर जास्त घालावी लागते। बाजारामधला कसा आंबट असतो त्याच्यामुळे साखर आपल्याला जास्त घालावी लागते आणि चक्का बनवताना नेहमी साखर आपण पिठी साखरच वापरायची, जेणेकरून लवकर मिक्स होतं। आता मिक्स व्हायला लागलं। झालं मिक्स। आता आपण याच्यामध्ये आंब्याचा पल्प घालून घेऊया। हा मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे एका आंब्याचा हा पल्प। आम्रखंड बनवतो म्हटल्यावरती मस्त असा घट्ट असा आपल्याला आंब्याचा रस घालायचा, म्हणजे गर घालायचा। आता हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। वा, खूप छान कलर आलेला आहे आपल्या आम्रखंडाला। तर हा व्यवस्थित पेटून घ्यायचा, आपल्याला सगळं चक्कामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। मस्त असं फ्लफी झालेलं एकदम। व्यवस्थित हाताने पेटून घ्यायचं, मिक्सरमधून काढायची गरज नाही। हातानेच एकदम व्यवस्थित बघा आम्रखंडाची कन्सिस्टन्सी खूप छान आहे। व्यवस्थित असं आता आपण त्याच्यामध्ये काजू आणि मनुकेसुद्धा घालून घेऊया। परत मिक्स करून घेऊया। आणि मी याच्यामध्ये थोडंसं जायफळ घालून घेते, मला जायफळ आवडतं। तुम्हाला वेलची घालायची असेल तर तुम्ही वेलचीसुद्धा घालू शकता। जायफळ मला खूप छान सुगंध येतो। पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आपण हे। मस्त असं आपलं आम्रखंड
खूप छान रंगसुद्धा आलेला आहे आंबाखंडाला. तर आता आपण हे सगळं सर्व करून घेऊया. आता आपण आम्रखंड वाटीमध्ये काढून घेऊया. मस्त असं आपलं घरच्या घरी आम्रखंड रेडी आहे. ते पण ताजं आणि फ्रेश असं आम्रखंड रेडी आहे आपलं. त्याच्यामध्ये अजून मी थोडंसं आंब्याचे थोडेसे तुकडे पण घालून घेते, म्हणजे ओरिजिनल आपल्याला याचे फ्लेवर येईल आम्रखंडाला. आणि ते आपण असं मिक्स करून घेऊ. आणि थोडेसे काजू घालून घेऊया आणि मनुके. अशा प्रकारे आपलं मस्त थंडगार असं आम्रखंड रेडी आहे. तुम्हाला जर का माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय.